हा थोडा पाणी घेतला. हा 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 घनघणीत वास. माका काय दाखव. पोट त्याका दाखव आता करता. आम्ही असिस्टंट आहोत. हा आता बोलतो. हा शेफ शेफ गोटे आमचो शेफ आहात. मेन शेफ. त्यांच्या हाताखाली आम्ही शिकलेले आहात. त्या आता आणि हे कोण आहेत? हे शेफ डायरेक्ट गरम थांबाय ना. तर बिर्याणी राईस साठी गरम पाणी ठेवू. चूल पेटवलेली असा. चुलीवरती टोपात पाणी आणि पाण्यात गरम थांबाय. तर आपण पुन्हा एकदा सचिन दादा आणि गोट्या दादा सोबत जर राहिलेला अर्धा काम जर आम्ही संध्याकाळी करणार होता निघत नाही. म्हणजे बिर्याणी राईस आणि आपला काय करूचा तंदुरी. तंदुरीचे शिगे बिगे मगाशी आणूच आहेत ना. तर पहिला आधी गरम सामान एका जवळजवळ मला वाटतं 15-20 मिनिटं लागतील. हे का टाकला ना नाही तो तांदूळ वाईट होते. वाईट होत हो विनेगर आणि हे मीठ. नाही रे खारट नाही होणार. या पाण्यात आणणार आहे. जेवढा खार तेवढा. ओके ओके. तर मित्रांनो ही जीव तुमका लाकडा दिसतात तर या लाकडांसाठी लय मेहनत केलेली असा. लोकांच्या परड्यात जाऊन लोकांच्या बागेत जाऊन त्याच्यानंतर कोपऱ्यातनं जी लाकडा होती लोकांची ती आम्ही चोरून आणलेली असा. लय मेहनत केला. तर चुकला कसं आता तुमका दाखवू भेटला नाही कारण आम्ही नदीत पोहू गेलो आणि नदीत पोहू केल्यानंतर आम्ही जाताना मोबाईल नेत नाही फोन. त्यामुळे आमका त्या शूट करू भेटाक नाही. तर ही लाकडा सगळी चोरीची असत. बस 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 बाहेर येऊचा. काय केलं बस हातान टाक. एवढी सर होलो तू हातान टाक. पाणी बाहेर येतं. एका साईडला कर ना आता. डोळ्यात हवा डोळे फुटले. रेकॉर्ड मध्ये आपली बॉडी काय दाखवत. एवढी फक्त फेमस आम्ही उघडे लाकडे बिल्डर. थांब बसा. तर अशा प्रकारे आमचं राईस झालेलो असा. त्यानंतर हे आपलं चिकन या शिजला. चिकन शिजला होय गोट्या. चिकन शिजला तो कधी शिजवलास मगाशी. काय मेल्या फालतूगिरी आम्हाला ही. हा थोडा पाणी घेतला. हा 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 घनघणीत वास. थोडासा टाक एकदम. बस बस. अरे भेटता काय पण तिच्याकडे होय दाजीकडे नाही भेटत. अरे माका नाही देणार तू दाजी. दाजी नाही देणार माका. काय नसेल ना आपण अरे कांदो लिंबू टाकू काय ह्या काय. तर हा कांदा भाजलेला. कांदो कोथिंबीर कापू काय. ही काय कोथिंबीर हवा एवढीच कोथिंबीर. आय ग कलर आणले.
पहिलो तर की काय पहिलाच ना एकच तर लावायचं ते खेळ नाही 3-4. अरे त्याच्यातच करू सांगा. त्याच्या मोठ्या हा. ह्या काय अरे भरणार गोट्या सगळा अरे भरणार का? ऐक ना जरा. थांब जाऊ दे आता काही खेळ खेळ. अरे परत लागली तर वाट लागत आता. अरे नाही लागणार त्याच्यात परत. राहत ते निकारे विश्वास नाही याच्यावर घबरो अजून ते एक तर लागत बिगत म्हणता गप्रो लागत म्हणल्यावर माझे गेले आई लागली आहे का? आम्ही उगाच या खेळ खेळलो. काय बोललाय तरी तू वा काय बोलला ना तू का एका लागली आहे, पूर्ण वाट लागली. टापटी भरणार मला वो क्या है कलर है ऑरेंज जूस चलो चली डेंजर आहे डेंजर आहे खरंच फोटोवरून अजून माझी पोरगी ना तिची ऍक्टिंग करता मग. तर हे आपल्या सचिन दादाचं घर आणि या घराच्या वरती टेरेस आणि त्या टेरेसवरती आपली बिर्याणी शिजता असा नुकतंच आता पाऊस लागलो बघा चिरमिर चिरमिर तर आता आम्ही जरा जाऊन येत आहोत दुकानावरती जरा काहीतरी मला वाटतं विसरलो तो अनुक ठीक आहे चल तर चला मग 5 मिनिटानंतर आपण लगेच भेटू पुन्हा एकदा तर मित्रांनो अशा प्रकारे आमची बिर्याणी झाली असा तर बघूया टोप खोलून एक नंबर वासिलो नादखुळा बिर्याणी कडक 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 त्यांनी आता जराशी टेस्टसाठी काढले ना गोडबान म्हणजे गोट्यान तर बघूया सध्या शाळेत कामाला खाली खा खा गोट्या खा एकच हो रिएक्शन ग्रेव्ही पण कमी झाली खा खा ग्रेव्ही कमी झाली ना भात भात लागतं ना होय भात किती जास्त आलं होतं. भातच जास्त आणि मीठ कमी झाला मीठ कमी झालं मीठ बीठ वगैरे व्यवस्थित एकदम व्यवस्थित झालं. काय नाही कमी झाला भाताबरोबर काय भाताबरोबर बरोबर आहे भारी या भारी तंदुरी चिकन चला तंदुरी डिश हा तर तंदुरीसाठी आपल्याला लागणारे हे शीख हे दरवर्षीप्रमाणे आपल्या भावाच्या घरात कायम असतात तर हे आणूची गरज नाही त्यांनी ठेवलेले असतात कारण का जो जेव्हा जेव्हा दरवर्षी येतात तेव्हा काही ना काही तंदुरी म्हणा किंवा काही ना काही बनवत असतात तर त्याने आणून ठेवलेले आहेत तर ह्या शिगला तेल लावलं ना आताच आणि आता तो फक्त निकऱ्यावरती ते तंदुरी फ्राय करणार त्यांनी ना चिकन खाली टाकला राईस टाकलो असतो ना बरोबर झालं नाही बघा. खालीच टाकायला लागतं दाखव रे व्यवस्थित बोल बिल जरा काहीतरी मी काय नाही बोलत नाही रे नाही लागलं नाही लागलं आरपार घालते लाल कलरचा व्हायचा काय ढवळत जायचा अरे गेला लागलाच नाही आता लागला रे बदल काय मसालो नाही म्हणत आहे आतमध्ये घुसला ना आणि काय लागलं
ऐना घुसव ऐना बावला रे बावला रे चालला नाही. हा हो गरम होता चिकन नाही, तसं नाही. अरे ते स्टेक आहेत ना, 2 लावले. मॅरिनेट झालं हा तंदुरीला एका 2. एकाला 2 लावतो. तर हे बघा इकडे आपण नको झोपली. एकदम फ्राय मध्ये एकदम हे काय असतं त्याचे सांग जरा का तेल आणि कापड बांधून तेल असं कशाला लावतो कशासाठी लावतो लागतं आता सुकतं ना त्याच्यासाठी. त्याच्यासाठी त्याला बांगडो फ्राय व्हायला भारी झालं कधी? तो या पुढे का आणि हा दुसरा और एक क्या पानी खाया और एक है क्या हाँ फिर और एक बाकी है मेरे दोस्त पानी है. तर 2 किलो चिकन आणि 2 किलो राईस ज्याची ती बिर्याणी झाली होती तर आता आपल्याकडे किती शिल्लक राहिली आहे बघा पाणी कशाला हवं? कारण की आमच्या घरात मेंबर पण जास्त आहेत तर राईस यो हे बघा इकडे चिकन वाला राईस हा मला ते बनते, ते ना थोडं पाणी. त्याचं राहून जाईल. आणि हे बघा इकडे लाईट दाखव. इले इले हे आमचे संदीप मोरे मामा लागतात सॉरी भाऊ लागतात भाऊ आणि आमचे आकाश ब्रदर टाइमपास होईल. तळलं असतं काय झालं? मीठ ना नंतर तू टाकून हाताने टाकून टाकतो मीठ है ना? अगोदर असतं ना काय दिसतच नाही लाईट. आजी बघ ना बाई बघ. ते टॉर्च आणि ह्या लाईट मोबाईलला टॉर्च टाकतं का ओ तंदरीवाले भैया हम नहीं है भैया, ये है गोटिया की कमाल. आता तुमचं लास्ट इंट्रो घेतलं तुम्ही आता बोलतच नाही जरा पोटात 1 किलो ना की सगळे व्यवस्थित बोलतो काय रे अजून बघूया यावरतो ना काय शिकला माहितीये का या वरती चटणी आणा तीच शिकली पाणी ठेव. ते मध्ये तळणार नाही. करून दे. निघा ना, निघा. हो. किती गाळली बघ. चटणी शिकली ह्या झाली की काय अरे, आज आणलंय, आज नाही आग ना पाहिजे तेल टाका ना. आज नाही पाहिजे, आता निघा, आता निघा, आता. तेल टाका ना, बोलूया. इकडे ठेव ना, आज. हा, इकडे वाच. पाणी ठेव. ओके आई बनवलंय ना ते. ते बरोबर ते आहे. ऐक रे, ते आपण मला ते दिली. काय ते? कापलंय कमी झालेलं. आता मी तेच बोलतोय, तांदूळ होता सगळं टाकतं. हात मी आता बिना म्हणते माझा अंदाज आहे. लोक बोलतात टाक काय नव्हतं, टाक. असं झालं. किती बोलले तरी तांदूळ कमी बघायला. अरे हे, लोकं इथं लावून दे, उघडं मोबाईलची लाईट दाखव. तू घे तू बघ बाजू पोचलंय त्याच्या अगोदर जी लॉकडाऊनच्या अगोदर तो झोपायचो ना आम्ही तो काय मी पण त्याच्यासोबत 2 वाजता झोपल्या की डायरेक्ट संध्याकाळी आई तुझी रात्रीला डोळ्याकडे सगळे गजेने मारलं बाबूच्या घराकडे झोपलं की सकाळी 10-11 काय 12 काय डायरेक्ट उठलं की डायरेक्ट नाश्ता आयची 4 वाजता माका वाटतं आम्ही चाय प्यायची नाही तर आता तंदुरी आपली फ्राय झाली की नाही त्या बघण्यासाठी कट मारावं लागतं मला वाटतं की अजून फ्राय करावं लागेल हा मस्त ती काय आहे दिसते माझ्या पोरा सांगतो झाकण करू देवा देवा काय झालं पाण्याची बॉटल आहे हा पाणी
पाण्याची बॉटल आहे हो पाण्याची हा मग पाणी हा हे काय तुम्ही डायरेक्ट हात बीत घालता त्या गरम गरम याच्यात आता पाण्याची बॉटल नाही मी सांगत काय आता निकारे काढत नाही थोडी अजून शिजली पाहिजे होती. हे लाईट बघ खाई जाऊ होता हे बघ, कच्ची रोटी तर अशा प्रकारे आमचं शेवटचं तंदुरी फ्राय चुलीवरती जेव ना असा. तर आता बघूया किती वेळात शिजात. आणि आमचं आता कुक पण आमचं वैतागलो हा. घाम सकाळी माहिती पडली ना सचिन तंदुरी बनवली सगळे गाय अरे इकडे बघ किती वेळ बघणार नाही माका सांग. तर अशा प्रकारे आमची बिर्याणी झाली असा. त्यानंतर तंदुरी पण झाली असा. तंदुरी आकाशने टेस्ट केल्यान कशी हा एक नंबर आहे. शेफ आमचे शेफ जेवतात तर पहिली गोष्ट म्हणजे गोट्या आपला राणे कुक आहे. तर तुम्हाला आता असं वाटत असेल की अशी पद्धत किंवा अशी हे कोण बनवत नाही आपल्या सिंधुदुर्गात किंवा अशी लोकलमध्ये कोण बनवत नाही आणि अशी पद्धत फक्त हॉटेलमध्ये चालते. तर गोट्या खरोखर हॉटेलमध्ये कामाला आहे, कुकमध्ये आहे. कुक आहे तो प्रोफेशनल कुक आहे. तर तुम्हाला जर ऑर्डरमध्ये जर चिकन वगैरे काय पाहिजे असेल किंवा बिर्याणी राईस पाहिजे असेल तर गोट्याचा म्हणजे आपल्या गोट्या दादाचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. काहीतरी नाव घेऊ आणि आपला तामानातलाच आहे. जे कणकोलीतले पब्लिक आहेत तर ते येणार नाही, पण मला माहिती आहे देवगडची पब्लिक जवळ आहे त्यामुळे ती ऑर्डर देऊ शकते. आणि गोट्या आपला ऑर्डरवरती बिर्याणी वगैरे बनवतो तर त्याचा मी नंबर टाकेन. मग तुम्ही नंबरवरती त्याला कॉल करा आणि मग त्याला काय ऑर्डर असेल ते द्या. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात बोल दुसरी गोष्ट म्हणजे सचिन दादा. तर लॉकडाऊनच्या अगोदरती याच्या अगोदरची म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरची ह्या दादाचं चायनीज भेलचं दुकान होतं आगरेपाड्यालाच ना भायखळ्याला. तर त्याचं चांगल्या पद्धतीत ते दुकान चालायचं. नंतर काही काळानंतर त्याने बंद ठेवलं. आता तो दिव्याला राहतो, दुसरा जॉब करतो. आता ते चायनीज भेलचं दुकान सोडलं आहे. तर हा पण प्रोफेशनली कुकच आहे थोडक्यात. कारण काय हा पण जेवण वगैरे तंदुरी वगैरे चांगला बनवतो. चिकन त्या दिवशी मी आलो तेव्हा चिकन बघितलं, एक नंबर बनवलं होतं. तर हा पण प्रोफेशनली कुकच आहे आणि ह्याच्या घरात सगळे कुकच आहेत थोडक्यातच. तर अशी त्यांची थोडीशी माहिती मी सांगितली तुम्हाला. तर आता आपलं तंदुरी पण झालं आहे शिजून. आणि आता थोड्या वेळातच मी सचिन दादा आणि आकाश आपला भाऊ आम्ही जेवायला बसू. तोपर्यंत बघूया तंदुरी किती अजून शिजायची आहे. मी तर अजून टेस्ट केली नाही आहे, बघूया आता थोड्या वेळाने. झाकून ठेवा व्यवस्थित हा. आता केळली सकाळी बसती वरती नाही केली आता येतात हा तर अशा प्रकारे आपली तंदुरी हा घे या बघ बघ पाणी वाटलं नाही नाही पाणी नाही पोटभर ना बाका काय दाखव पोटभर ते काय दाखव आता करता आम्ही असिस्टंट आहोत. हा आता बोलतो हा शेफ गोटे आमचो शेफ शेफ आहे. आहात. मेन शेफ त्यांच्या हाताखाली आम्ही शिकलेले आहात. हा त्या आता आणि हे कोण होत हे शेफ आता आमका खाऊन दे, तुम्ही नंतर बघा. तर चला मग मित्रांनो, आजची आपली पार्टी आणि आपला ब्लॉग इकडेच संपवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रोजच्या प्रमाणे आपण भेटूया तुमका नक्की लवकरच करा. येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय. कोकणी You